नमस्ते. मी झुणका बनवते चण्याच्या पिठाचा. ते आपण साईबाबाच्या भंडाऱ्यामध्ये झुणका भाकर खातो ना, तो झुणका बनवते. ही साधा डिश आहे. ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे करून. त्याचं साहित्य बघा पहिलं. झुणक्याचं हे साहित्य आहे. हा कांदा आहे चिरलेला बारीक, त्याच्यासाठी थोडीशी लसूण, हिरवी मिरची, मीठ, जिरं, हळद आणि हे चण्याचं पीठ आहे, बेसन. हे तळण्यासाठी तेल आहे आणि हे पाणी आहे, त्याच्यात लागणारं पाणी. आता मी त्याच्यासाठी हे सगळं आता मी हे सर्व करून दाखवते. पहिलं हे नेरलेचं भांडं ठेवलेलं आहे. आता गॅस पेटवते. आता तेल ओतते. त्याला झुणक्याला म्हणजे तेल जरा जास्त लागतो, कारण ते तेलामध्ये पाण्यामध्ये फ्राय करायची आहे. हा कांदा आहे, जसं आपण बनवणार ना त्या पद्धतीनेच घ्यायचं. 4-5 चमचे पीठ घेतलं तर त्याच्यामध्ये 2 कांदे. आता मी 1 कांदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे 4 चम्मच पीठ घेतले. तू किती बोलली? हा कांदा आहे, 1 कांदा घेतलेला आहे मोठा, तो बारीक चिरून. आता तो तेलामध्ये टाकते. हा कांदा चांगला फ्राय करायचा आहे, म्हणजे तो तेलामध्ये थोडा शिजायला पाहिजे. गॅस फास्ट करते पूर्ण. गॅस थोडा बारीक केला आहे मी. त्याच्यामध्ये हे बघा असं थोडंसं जिरं टाकायचं, जास्त नाही. हे बघा हे असं थोडं जिरं टाकायचं. थोडीशी हळद टाकायची. ही बघा अशी थोडीशी हळद टाकायची. मी परत जरा असं हलवून घ्यायचं. आता हे सर्व जिरा, हळद आणि कांदा टाकून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण, हे बघा ही अशी थोडीशी मिरची घ्यायची आणि थोडीशी लसूण घ्यायची. आता मी बारीक जरा चेचून घेते. आता लसूण आणि मिरची असा ठेचा करून घेतला आहे बारीक, तो आता त्याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे जास्त तिखट नाही करायचं. हे असं टाकून घ्यायचं आणि असं पुरा भाजून घ्यायचा आहे. थोडा असं फिरवून घ्यायचा. अजून थोडंसं मी तेल ओतते, कारण तेल जास्त लागतो. हे बघा, कारण तेल जास्त कशाला लागतो, ते कांदा बिंदा शिजायला आणि ते तेलामध्ये ते फ्राय करायचं. आणि आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. तसं आपण पीठ घेणार ना, हे बघा हे पीठ घेतलं आहे, या अंदाजाने आपण त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. हे आता 4-5 चमचे पीठ आहे. हे आता मी पातळ करून घेणार आहे. त्याच्या आधी मी 1 ग्लास पाणी ओतणार आहे त्याच्यामध्ये. हे पाणी आहे, हे पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. एकदाच पाणी ओतायचं. घट्ट पाहिजे पातळ पाहिजे असं एकदाच ओतायचं पाणी. आता गॅस फास्ट करायचं, म्हणजे हे सगळं शिजू द्यायचं चांगलं कड येईपर्यंत. हे बाजूला करा. हे आता हे पिठाचे मी कालवते याच्यामध्येच पाण्यामध्ये पातळ करते आहे. ते पीठ असं पाणी थोडंसं पहिलं पाणी घ्यायचं, कारण पीठ खाली लागू नये म्हणून. आणि ते पीठ आहे ना, हे असं रवीने सारखं करून घ्यायचं. तोपर्यंत हा कांदा आहे ना शिजून निघेल. या कांद्याला चांगला कड आला पाहिजे. अजून कड नाही आला आहे आणि शिजला पण नाही आहे, म्हणजे पिठामध्ये गोळे नाही राहिले पाहिजे. घट्ट भाताबरोबर खायचं, भाकरीबरोबर खायचं, चपातीबरोबर खायचं, कसं खायचं असेल त्या पद्धतीने बनवायचं. सुकं पाहिजे सुकं, पातळ पाहिजे पातळ. एकदम साधी आणि सोपी डिश आहे. असं कड यायला पाहिजे. आणि ते कसं हे सगळं टाकलेलं आहे ना सामान, हे सगळं शिजला पाहिजे. कांदा, लसूण, मिरची आणि तेल एवढंच साहित्य आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, म्हणजे थोडीशी नावाला हळद टाकायची, म्हणजे थोडासा कलर येतो. पाणी आत्ताच पहिलंच पाणी टाकायचं. नंतर पीठ जेव्हा आपण हे पीठ टाकू ना, त्याच्यानंतर पाणी नाही ओतायचं. मग ते घट्ट होऊ द्या नाही तर सुकं होऊ द्या. पहिलंच हे पाणी असं आपल्याला पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचं, आणि घट्ट सुकं पाहिजे असेल तर कमी पाणी टाकायचं.
आता मी त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकते, म्हणजे आपल्याला जसं चवीला पाहिजे तसं मीठ टाकायचं, थोडंसं, जास्त पण नाही टाकायचं. आणि मी थोडा गॅस बारीक करते, कारण ते आता पीठ ओतायचं आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून. हे बघा, हे पीठ असं बनलं आहे, गोळे बिले काय नाही त्याच्यामध्ये गट्टे आहेत. ते आता पीठ मी याच्यामध्ये ओतून अशी ढवळत राहायचं. पीठ ओतून झालं की ते आपूनच सुकत जातं आणि वरती तेल सुटत येतं. आता आपण गॅस मी फास्ट करते थोडासा, जास्त नाही करत. त्याला तेल खूप लागतो. हे बघा तेल कसं वरती आलं आहे, असं तेल. हे आता आपण कसं सुकं करणार आहे, पातळ होणार नाही आहे. कारण ते मोठं घेतलं असतं ना तर पातळ बनवून दाखवलं असतं. म्हणजे आपल्याला पाहिजे तर आपण मोठं भांडं घेऊन पातळ बी बनवू शकता. हे कसं पीठ टाकल्यानंतर ढवळतच राहायचं आहे सारखं. हे असं हलवतच राहायचं शेवटपर्यंत, ते एकदम सुक्कं होईपर्यंत. त्याच्यावर झाकण बिकण असं काही ठेवायचं नाही आहे. हे बघा असं बनलेलं आहे आता. तरी पण ते पीठ शिजायला पाहिजे ना, म्हणून ते असं सारखं फिरवत राहायचं, हलवत राहायचं आहे. बघा, कारण ते खाली लागत नाही. कारण ते पाणी आहे ना त्या पिठामध्ये घोललं पाहिजे, तेल लागलं पाहिजे, सगळं सामान त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी. आणि हे तव्यामध्ये, बिडाचा तवा असला ना काळा, त्याच्यामध्ये केला तरी चालतो. पण बाकीच्या भांड्यामध्ये नाही करायचं, कारण ते पीठ लगेच लागतो खाली. त्याला हे असलं भांडं, नाहीतर बिडाचा तवा लागतो. आपण करून बघा, असं छान लागेल. ते आपण साईबाबाच्या भंडाऱ्यामध्ये ते झुणका भाकर खातो ना, कधी तुम्ही गेलात असेल तर तुम्हाला माहितीच असेल, झुणका भेटतो. आणि साईबाबाच्या भंडाऱ्यामध्ये झुणका पहिलाच बनवतात, कारण भाकर आणि झुणकाच असतो त्यांचा प्रसाद. म्हणजे तुम्ही आज बनवला आहे, ते तुम्ही कसं पण खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भात. आणि हे हात झुणका तुम्ही टोपामध्ये पातळसुद्धा बनवू शकता, म्हणजे भातावर घेण्यासारखं. पण पाणी पहिलंच, जेवढं पातळ पाहिजे असेल ना तर त्याच्यासाठी पाणी पहिलंच वापरायचं, किती पाहिजे ते. आता नंतर नाही पाणी ओतायचं. याचा माझा झुणका तयार झालेला आहे. आता मी थोडा गॅस बारीक करते. हे बघा, खाली लागत नाही. बघा कसा हलतो आहे, कारण ते तेल जास्त आहे ना त्याच्यासाठी. चवीला पण चांगला लागेल, कारण ते आपण मिठाई बनवतो ना, काजू कतरी वगैरे, त्याच्यासारखी झालेली आहे. आता आपण थोड्या टायमाने त्याच्या वड्या बी कापू शकता. हे आपला झुणका तयार आहे. त्याच्यासाठी आता मी थोडं गॅस बारीक करून, आपली थोडीशी कोथिंबीर असली नसली तरी चालेल, पण ती अशी, म्हणून मी तुम्हाला पहिले दाखवली नाही. आता झालेलं आहे झुणका तयार. गॅस बंद करते. हे तुम्ही आता छोट्या चमच्याने काढून खाऊ शकता. आता याचं थोडा टाईम राहिलं, थंड झालं ना तर याच्या वड्या पण निघतात. म्हणजे जसं एका बाजूने आपण काढू ना तसे ते वड्या पण निघतात. असं एकदम रेडी सगळं झालेलं आहे. बघा मस्त झालेलं आहे आता झुणका. आणि आपण बनवा आणि मला सांगा कसं झालं ते. झुणका तयार आहे चण्याच्या पिठाचा. झुणका तयार आहे चण्याच्या पिठाचा, म्हणजेच साईबाबाच्या भंडाऱ्याचा प्रसाद.